नमस्कार, मधुरात रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण समोसा पिनविल ते पण तव्यात कसं बनवायचं ते बघतोय. शाळा सुरू झाल्या आहेत किंवा पावसाळ्याचे पण दिवस आहेत आणि आपल्यालाही संध्याकाळच्या वेळेला असं काहीतरी मस्त चमचमीत खायची इच्छा होते. तर ही परफेक्ट अशी रेसिपी आहे त्यासाठी. तर तेल गरम केलं, आधी स्टफिंग बनवतं. यामध्ये जिरं, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा मिक्स करून घ्यायचा. तर काय होतं, संध्याकाळची वेळ, मुलं घरी यायची वेळ, अंधार पडायची वेळ, भूक लागायची वेळ किंवा लहान मुलं संध्याकाळी बाहेर खेळायची वेळ आणि त्याचबरोबर डासांनीही घराच्या आत येऊन खेळायची वेळ एकच होते. आणि मुलं घराबाहेर आत बाहेर करत असतात, त्यामुळे किती दारं खिडक्या बंद केली तर एकदा घरात आलेले डास काही बाहेर जात नाही. तर मला अलीकडेच एक खूप छान असं प्रॉडक्ट मिळालं, म्हणलं की तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं. मला पर्सनली खूप आवडलं. तर मी हे अलीकडेच आणलं आहे. ही गुड नाईटची 100% नॅचरल अगरबत्ती आहे. तर यामध्ये एकतर कडुलिंबाचे नैसर्गिक गुण आहेत, त्यामुळे ही 100% नैसर्गिक आहे. आणि येस, मी एक आज लावून दाखवणार आहे शूट चालू असताना. 100% नैसर्गिक आहे, त्यामुळे आरोग्याला अपायकारक नाही आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, त्यांनी प्रॉडक्टमध्ये मेन्शन केलेलं आहे की ही 3 तास चालते. बऱ्यापैकी लांब लचक आहे, मोठी आहे, त्यामुळे 3 तास सहज चालते. आणि माझं शूट पण बऱ्याचदा एक शूट 3 तास चालतं आरामशीर. तर आपण चेक करूयात. याचा सुगंध पण खूप छान आहे आणि पूर्ण असा नॅचरल वाटतो. कुठेही गुदमरल्यासारखं होत नाही आहे स्मेल घेत असताना. तर इथे कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात एक पाव चमचा हळद, जिरपूड अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मुख्य म्हणजे ही जी उदबत्ती आहे 100% नॅचरल तर आहेच, त्यामध्ये कडुलिंब आहे आणि त्याचबरोबर याचे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. जनरली दुसऱ्या कुठल्याही मॉस्किटो रिपेलंट अगरबत्तीचे साईड इफेक्ट असतात, पण यामध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे. 100% नॅचरल आहे. साईड इफेक्ट म्हणजे जसं की काही हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम होऊ शकतात किंवा स्किन इरिटेशन होतं किंवा सफोकेट झाल्यासारखं होतं, तर ते या उदबत्तीमुळे होत नाही. आता हे मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. यामध्ये घालूयात 2 उकडलेले सोलून घेतलेले बटाटे, मीठ घालायचे चवीपुरतं आणि हे बटाटे थोडेसे असे स्मॅश करून घ्यायचे. गॅस बंद करते. आता गॅस चालू ठेवायची गरज नाही आहे. परफेक्ट. कोथिंबीर घालूयात बारीक चिरलेली आणि लिंबाचा रस. लिंबाचा रस नसेल घालायचा तर चाट मसाला किंवा आमचूर पावडर वापरू शकता. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं स्टफिंग बनवून तयार आहे. स्टफिंग बनवून झालं. आता पुढची स्टेप, मस्त येतो एकदम सुवास. तर ही जी उदबत्ती आहे मी का रेकमेंड करते, कारण मला स्वतःला खरंच पर्सनली आवडली आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जस्ट म्हणायचं म्हणून मी म्हणत नाही, तर मिनिस्ट्री ऑफ आयुर्वेदाने ही सर्टिफाईड केली की ही 100% नैसर्गिक आहे आणि ही लहान मुलांसाठी एकदम सेफ आहे वापरण्यासाठी. म्हणून मी सांगते, इन्सिस्ट करते. तर इथे माझ्याकडे 3 ब्रेड स्लायसेस आहेत. याचे आता आपण कडा कट करून घेऊयात. थोड्याशा मोठ्या स्लाइस घ्यायच्या ब्रेडच्या, नेहमीच्या असतात त्यापेक्षा. तर पुढची स्टेप आहे लाटणं घ्यायचं.
आणि या स्लायसेस असं फ्लॅट करून घ्यायचे. आता हे लाटून झाले ब्रेडचे स्लाइस की सगळ्यात आधी एका स्लाइसला हिरवी चटणी लावायची, सँडविच चटणी. तुम्हाला हवं तर तुम्ही केचपही लावू शकता. आणि एका स्लाइसला चिंचेची चटणी. म्हणजे आंबट, गोड, तिखट असे सगळ्या चवी या सँडविचमध्ये उतरतात. हिरवी चटणी लावून झाली की त्यावर एक ब्रेडचं स्लाइस ठेवायचं. मध्यभागी हे जे फिलिंग बनवून घेतलं हे फिलिंग स्प्रेड करायचं. हे स्प्रेड करून झालं की ही चिंचेची चटणी लावली आहे ही बाजू यावर ठेवायची. प्रेस करायचं सगळं व्यवस्थित. आता याच्या खाली हे असं एक फॉईल ठेवायची आणि फॉईलच्या मदतीने हे असं रोल करायचं. आपल्याला याचा टाईट रोल करायचा. तुम्ही हवं तर इथे पण थोडी चटणी लावू शकता. मी चिंचेचीच लावते. सेंटरला होईल ती चटणी किंवा मग कॉम्बिनेशन करू शकता. आणि हे असं रोल करायचं, टाईट रोल करायचं. फॉईल नसेल तर मग प्लॅस्टिकचा तुकडा ते वापरलं तरी चालेल. क्लिंच रॅप वापरलं तरी चालेल. हा रोल आता असाच आपण फॉईलमध्ये रॅप करून एक 15 ते 20 मिनिट फ्रीजमध्ये सेट करून घेणार आहोत. आणि याच पद्धतीने पुढचे पण रोल मी बनवून घेते. चला तर मग एक साधारणपणे अर्धा तास मी हे फ्रीजमध्ये सेट करून घेतलेत रोल. आता याच्या स्लाइसेस करून घ्यायच्या. परफेक्ट. कितपत साधारण तुम्हाला थिक हवं त्या अंदाजाने हे स्लाइस करून घेऊ शकता. मस्त, खूप सुंदर दिसतात. जबरदस्त. हे रोल आता तुम्ही एकतर छानपैकी बटर स्प्रेड करून ओव्हनमध्ये बेक करू शकता. 180 डिग्रीवर एक 15 ते 20 मिनिटात मस्त बेक होतात. सगळ्यांकडे ओव्हन नसतं ऑफकोर्स. मग काय करायचं, मग तव्यामध्ये शॅलो फ्राय करायचं किंवा डीप फ्राय करू शकता. पण मी शॅलो फ्राय करते. तर इथे तव्यामध्ये साधारण एक 4 चमचे तेल मी घातले. छोटा तवा आहे त्यामुळे ते तेल गरम झालं आहे. यामध्ये आता हे रोल घालूया. परफेक्ट. तर मस्त सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूने खरपूस फ्राय करून घेऊयात. एक बाजूने व्यवस्थित फ्राय झाले की टर्न करायचं. वाव, सुंदर दिसतात. आणि ब्रेडमुळे काय होतं ना, मस्त असे खरपूस होतात हे रोल. दिसतातही अफलातून आणि ऑलरेडी याचा सुगंध जबरदस्त येतो. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून झाले की अर्थातच हे रोल काढून घ्यायचं. तर हे समोसा पिनव्हील बनवून तयार आहेत. जबरदस्त दिसतात आणि ऑलमोस्ट क्लोज टू 3 तास झालेत, 2.5 ते 3 तासाच्या मध्ये. आणि उदबत्ती अजून चालू आहे व्यवस्थित. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आजच्या रेसिपीमध्ये मी टाळी वाजवलेली नाही आहे. चुकून होतं, जाणीवपूर्वक किंवा जाणून बुजून किंवा स्टाईल म्हणून मी टाळी वाजवत नाही. अजाणतेपणी होतं, असंच होतं. आणि तुम्ही जेव्हा कमेंट टाकता की मधुरा तू टाळ्या वाजवते, तेव्हा मला ते ना प्रशांत दामलेचा डायलॉग आठवतो. एका लग्नाची गोष्टमध्ये त्याची बायको त्याला म्हणत असते की मनूबाबा 1 2 3 किती म्हणते, चालला मनूबाबा हच्चा हच्चा करत. ती अशी छान चालून बिलून दाखवते. आणि मग प्रशांत दामलेचे त्यावर एक्सप्रेशन्स असतात, अच्छा हे काय मी असा चालतो.
आणि तसंच माझं पण आहे. अच्छा मी अशा टाळ्या वाजवते. सो थँक्यू. तुम्ही सांगता मला, करेक्शन्स करता. मला आवडतं आणि मला ते चेंजेस करायलाही आवडतं. सो सांगत जा कुठे चुकतं तिथे. तर हे कसं खायचं सॉस बरोबर खाऊ शकता, चटणी बरोबर खाऊ शकता. सॉस आणि चटणी त्यामध्ये घातली आहे त्यामुळे वेगळं काही टाकायची गरज नाही आहे. मस्त आंबट गोड तिखट आणि कुरकुरीत होतात हे पिनव्हील्स. नक्की बनवून बघा. बनवून पाहिले तर फोटो शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.